नमस्कार. दिसतं तसं अजिबात नसतं. कुयरीची भाजी करायची म्हणून बाजारातून कोवळा फणस विकत आणला. घरी आणल्यावर कापून बघितला तर तो जून होता. ठरवलं होतं कुयरीची भाजी करायची, पण आता काय, फणसाची भाजी करूया. सुरीला तेल लावून फणसाचा देठ कापून घेतला. नंतर मधून कापून त्याचे तुकडे केले. वरचा भाग आणि काट्याकडचा भाग कापून टाकला. त्याच्यातील छोटे छोटे गरे काढून त्याचे तुकडे करून घेतले. नंतर बियांच्या साली काढून त्याचे पण तुकडे केले. साफ केल्यावर भाजी लगेच पाण्यात टाकायची, नाहीतर ती काळी पडते. आमच्याकडे ही भाजी अगदी साध्या सोप्या पद्धतीने आणि कमीत कमी मसाल्यांचा वापर करून केली जाते, जेणेकरून भाजीची चव तशीच राहते. कढईमध्ये तेल गरम करून मोहरी, जिरे, लसूण, हिरवी मिरची, हिंग, कांदा परतून घेतला. त्यावर साफ करून घेतलेली फणसाची भाजी घालून परतून चवीपुरते मीठ घातले. झाकणावर पाणी ठेवून एक वाफ काढून घेतली. नंतर झाकणावरील गरम पाणी घालून भाजी शिजवून घेतली. भाजी शिजल्यावर वरून ओलं खोबरं घातलं. झटपट अशी फणसाची भाजी तयार.